निष्ठावंत कुणाला म्हणायचं? मरेपर्यंत माझ्या विचाराशी मी बांधील असेल, मरेपर्यंत जो आपल्या विचाराशी एकनिष्ठ असतो तो खरा निष्ठावंत असतो. सगळ्यांच्या स्वप्नात नवाब मलिक येत असतील, अनिल देशमुख येत असतील, मागचे छगन भुजबळ सुद्धा बऱ्याच लोकांच्या स्वप्नात यायचे, म्हणून हे घाबरतात. त्या अनिल परब जे काय एसटी महामंडळाचं सगळं त्यांच्याकडे आहे, परिवहन मंत्री आहेत, त्यात माणसाला ईडीच्या एवढ्या नोट्या आल्यात, आयुष्यात त्याला प्रेमपत्र सुद्धा एवढे कधी तरुणपणात आले नसतील. म्हणजे ईडीच्या प्रेमपत्रामुळं जर हे सगळे अस्थिर असतील तर मोदी किती सुडबुद्धीचं घाणेरडं राजकारण करत असतील. काही नाही हो, महाराष्ट्रात घाणेरडं राजकारण सुरू आहे. सगळे सत्ता पिपासू वृत्तीसारखे त्या सत्ताधाऱ्यांच्या आणि विरोधकांच्या मागं वेगळ्या वेगळ्या यंत्रणा लावून हे सत्ता कशी ताब्यात मिळेल याचंच काम सुरू आहे. आणि आमदार सुद्धा महाराष्ट्रातले असू द्या किंवा इतर राज्यातले, फक्त ईडीची चौकशी मागं लागेल किंवा आपण जे आजपर्यंत काय कमवलं असेल किंवा कमवून दिलं असेल ह्याचे अंडे पिले ह्या विरोधकांच्या हातात मिळतील म्हणून आमदार अस्वस्थ आहेत. मग त्याला एकनाथ शिंदे सुद्धा चुकणार नाहीत, कारण एकनाथ शिंदे सारखे, सरदेसाई सारखे बऱ्याच लोकांची यादी भाजपकडे आहे, म्हणून राजकारणामध्ये भूकंप आलाय. पण मित्रांनो, असले घाणेरडे राजकारणी तुम्ही होण्यापेक्षा आपण राजकारण न केलेलं बरं. आणि जर राजकारण आपल्याला करायचं असेल तर चांगलं राजकारण केलं पाहिजे, कारण ह्या लोकांना झोपा नसतील, कधी ईडी दारात येऊन आपल्या बोकंडी बसतील, कधी आपला बाजार उठल, याच भीतीनं हजारो कोटीचे मालक असलेले हे नेते म्हणजे राजकारणाची पोळी भाजण्यासाठी आता दुसऱ्याच्या दारात जाऊन पाणी भरतात. म्हणजे लक्षात घ्या, आज एकनाथ शिंदेंनी गद्दारी केली शिवसेनेसोबत, आणि जे अस्वस्थ आमदार आहेत ह्यांनी एवढी संपत्ती कमवली, ह्या सगळ्यांच्या स्वप्नात नवाब मलिक येत असतील, अनिल देशमुख येत असतील, मागचे छगन भुजबळ सुद्धा बऱ्याच लोकांच्या स्वप्नात यायचे, म्हणून हे घाबरतात. त्या अनिल परब जे काय एसटी महामंडळाचं सगळं त्यांच्याकडे आहे, परिवहन मंत्री आहेत, त्यात माणसाला ईडीच्या एवढ्या नोट्या आल्यात, आयुष्यात त्याला प्रेमपत्र सुद्धा एवढे कधी तरुणपणात आले नसतील. म्हणजे ईडीच्या प्रेमपत्रामुळं जर हे सगळे अस्थिर असतील तर मोदी किती सुडबुद्धीचं घाणेरडं राजकारण करत असतील. पण शरद पवार साहेबांचं राजकारण सध्या फेल जातं की काय, कारण एवढं वय होऊन देशाचं सगळ्या राजकारणाची त्यांना माहिती असून सुद्धा ते सत्ता टिकवू शकत नाहीत. आत्ताच बातमी वाचली, एकनाथ शिंदेंना गटनेता पदावरून हाकलून दिलं. कदाचित ते पवार साहेबांनी सांगितलं असेल नसेल, पण तुम्ही जर एवढे वर्ष राजकारण करत असाल तर गद्दारी करणारी माणसं जन्माला कशी काय येतात? आणि हे सगळं खोटं आहे. हे सगळे ईडीची भीती असल्यामुळे हे सगळे लोक यांच्या दावणीला वळचणीला चाललेत. भाजप असेल, फडणवीस असेल, त्यांची सगळी टीम असेल, कदाचित याच्यात यशस्वी होईल, परंतु दिल्ली सोबत असल्याशिवाय फडणवीस काही करू शकत नाहीत. आणि ते सक्सेस झाले. त्यांनी राज्यसभा जिंकली, मानलं पाहिजे. त्यांनी विधान परिषद जिंकली, मानली पाहिजे. सगळ्यात महत्वाची बांधवांना या माध्यमातून सांगतो, निष्ठावंत जर कोण असेल तर निष्ठावंत आमदार लक्ष्मण जगताप आहेत, निष्ठावंत मुक्ता टिळक आहेत, ते त्यांच्या पक्षाशी इमानदार आहेत. निष्ठावंत कुणाला म्हणतात? बाळासाहेबांचे शिवसैनिक निष्ठावंत नाहीत. ते जर असते तर उद्धव ठाकरेंना धोका दिला नसता. निष्ठावंत कुणाला म्हणायचं? मरेपर्यंत माझ्या विचाराशी मी बांधील असेल, मरेपर्यंत जो आपल्या विचाराशी एकनिष्ठ असतो तो खरा निष्ठावंत असतो. लक्ष्मण जगताप असेल, मुक्ता टिळकांचे तर समजू शकतो, त्यांचा डीएनएच भाजपसाठी बनलेला आहे, किंवा कारण सगळे बामणं भाजपमध्ये आहेत. पण लक्ष्मण जगताप सुद्धा पक्षनिष्ठेसाठी आज मुक्ता टिळक आणि लक्ष्मण जगताप हे म्हणजे भयानक आजाराने ग्रस्त असताना सुद्धा राज्यसभेला मतदान केलं, विधान परिषदेला मतदान केलं. पक्षादेश महत्वाचा समजला त्यांनी. आणि फडणवीसांवर सगळ्यांचं प्रेम आहे. अहो, हे बाकीचे कुठे आहेत? पैशावर धनदांडगे ह्यांनी निवडून आणले, सगळे पैशावाले उरावर घेतले, म्हणून आज ह्यांना कुत्रही विचारायला तयार नाही. म्हणून काँग्रेस आडगळीत गेली. भविष्यात राष्ट्रवादीचं काय होईल? सेनेचा तर आता पार फज्जा उडाला, उद्ध्वस्त झाले. जर 55 पैकी जर 18 आमदार मुख्यमंत्र्यांसोबत बैठकीला असतील तर निष्ठावंत ह्यांनी संपवले असं म्हणता येणार नाही का? तर नक्कीच येणार. पण निष्ठावंत कोण असतो? जो मरेपर्यंत सोबत असतो. ते नाहीयेत.
त्या फौजा ह्यांच्याकडे कधी येणार हे ह्यांना माहीत नाही, परंतु या धनदांडग्या प्रस्थापित चौथे सुभे केलेल्या लोकांनी त्या पक्षाशी गद्दारी केली. अहो हे कुणाचेच नसतात. जर खरं असेल तर मग निष्ठावंत कुणाला म्हणायचं का दर निवडणुकीला दर सत्ता स्थापन करायला म्हणजे त्याच्यावरच्या मांडीवरचा ह्याच्या मांडीवर, ह्याच्या मांडीवरचा त्याच्या मांडीवर. आज फडणवीस साहेबांच्या मांडीवर एकनाथ शिंदे जाऊन बसले, काय 35 आमदार गेले. त्या 35 आमदार एकनिष्ठ आहेत का याचा पण तपास घेतला पाहिजे. मी आता मराठवाड्याच्या भूमीमध्ये आहे, माझी अशी माहिती आहे ज्या आमदाराला काहीच माहित नाही, मिटिंगला चाललो म्हणून एकनाथ शिंदे घेऊन गेले, ते आमदार गद्दार आहेत का निष्ठावंत आहेत याचा सुद्धा शोध घेतला पाहिजे. पण याच्यामध्ये असल्या घाणेरड्या लोकांना काय होईल हे माहीत नाही, परंतु हे फार विचित्र आहे, हे फार भयानक आहे आणि याच्यावर काहीतरी हे झालं पाहिजे. गुलामाला गुलामीची जाणीव करून दिल्याशिवाय तो पेटून उठत नाही. हे जरी खरं असलं तर गुलामांच्या जर फौजा झाल्या असतील, म्हणजे झोपलेल्याला आपण जाग करू शकतो, पण ज्यांनी झोपेचं सोंग घेतलंय त्यांचं काय होणार? त्यांना ईडीचीच भीती वाटणार, त्यांना मोदींचीच भीती वाटणार, त्यांना फडणवीसांची दहशत आठवणार, त्यांना भाजपच संकट वाटणार, म्हणून ते अस्थिर आहेत, म्हणून ते सत्तेला लात मारून फडणवीसांच्या मांडीवर बसतात. हे महाराष्ट्रासमोर जरी असलं तर महाराष्ट्रामध्ये असलं घाणेरडं राजकारण झालं नाही पाहिजे या मताचा मी आहे. एवढंच मला वाटतं. तरुणांचं चांगलं राजकारण, चारित्र्य संपन्न राजकारण आपल्याला पाहायचं का नाही हा एक संशोधनाचा विषय, पण बाजार राजकारणाचा उठला हे मात्र तेवढंच खरं आहे. धन्यवाद.